उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। मित्रांनो, ओल्या नारळाची हिरवीगार चटणी आणि त्यावर जर फोडणीचा साज असेल, लाल सुक्या मिरच्या, उडदाची डाळ, कढीपत्त्याची पानं, तर आहा, आपल्याला नक्कीच साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये गेल्यासारखं वाटतं, हो की नाही? चला तर मग आज करूया आपण आपली आजची कैरी स्पेशल रेसिपी, कोकोनट कैरी चटणी। ओला नारळ आणि कैरीची चटणी, परंतु साऊथ इंडियन पद्धतीने। तर साधारण 1 वाटी चटणी तयार करण्यासाठी तुम्ही पाहू शकता, मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं छान ताजं 1 वाटी। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत थोड्याशा कैरीच्या फोडी, म्हणजे साधारण 2 ते 3 चमचे, अर्धी वाटी कोथिंबीर ताजी, 2 चमचे डाळ्या भाजलेल्या, 3-4 हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण अधिक करू शकता, कढीपत्त्याची काही पानं 7-8, अर्धा कप पाणी, आणि या चटणीला आपण वरून जिवंत फोडणी देणार आहोत। आणि त्यासाठी आपण इथे घेतले 2 चमचे कुकिंग ऑइल, 1 चमचा मोहरी, 2-3 लाल सुक्या मिरच्या आणि 5-6 कढीपत्त्याची पानं मी धुवून सुकवून घेतले। त्याचबरोबर मेथीचे काही दाणे आणि चवीनुसार मीठ। आधी आपल्याला हे सगळं साहित्य जे आहे ते मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे। तर चला, मिक्सरचा जार आपण घेतलेला इथे। आता मी यात ओलं खोबरं घालते, त्यानंतर यात कैरीच्या फोडी आपण घालतोय 2 ते 3 चमचे, कढीपत्त्याची काही पानं आपण हातानेच तोडून घालूया, त्याचा एक छान स्वाद चव चटणीत उतरेल। 2 चमचे डाळ्या घातल्यात आपण भाजलेल्या, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे मी, आणि हिरव्या मिरच्या कापून घातलेल्या, चवीनुसार मीठ घालूया, आणि अर्धा कप पाणी, आणि हे सगळं आपल्याला छान दडदडीत वाटून घ्यायचं आहे। ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा थोडीशी दडदडीत अशी ठेवू शकता। येस, तुम्ही पाहू शकता आपली चटणी छान ग्राइंड झालेली आहे, वाटून झालेली आहे, आणि एका बाउलमध्ये आपण ते काढून घेऊया। हे पहा, मी जास्त पातळ पेस्ट नाही केलेली, थोडीशी अशी जाडसर ठेवली। मला अशाच पद्धतीने चटणी स्पेशली इडली बरोबर आवडते, आणि आज अनायासे नाश्त्याला इडलीचा बेत झालाच होता, तर म्हटलं चला त्याच्यासाठी ही एक वेगळी रेसिपी पण आपण शूट करूया। आता आपण वरून फोडणी देण्यासाठी इथे पॅन ठेवलं आहे गॅसवर, आणि मी इथे 2-3 चमचे साधारण कुकिंग ऑइल घेतलं आहे। तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे, आणि मोहरी मस्त तडतडली की आपण यात 1 चमचा उडद डाळ घालूया, उडदाची डाळ घातली आहे, कढीपत्त्याची पानं आणि लाल सुक्या मिरच्या मी तोडून घातलेले 2। येस, उडदाची डाळ थोडीशी हलकी लालसर रंगाची होत आली की आपल्याला ही फोडणी मिक्सरमधून बारीक करून आपण जी चटणी घेतलेली आहे त्यावर घालायची आहे, आणि पटकन त्यावरती झाकण ठेवून द्यायचे। त्यामुळे आपला या फोडणीचा जो सगळा स्वाद आहे, जी चव आहे, ती आपल्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये छान उतरेल। सो 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता फोडणी मस्त मुरली आहे आपल्या चटणीमध्ये, आणि ती छान अशी मिक्स करून घ्या। बस, टेस्टी आंबट तिखट अशी मस्त चटणी तयार झालेली आहे। पुरी, चपाती, पराठा किंवा आपले नेहमीचे साऊथ इंडियन पदार्थ डोसा, इडली यांबरोबर ही चटणी झक्कास लागते। नक्की ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली होती। मी पुन्हा येत राहीन तुमच्या भेटीला अशाच अनेक इंटरेस्टिंग रेसिपीज घेऊन। तोवर स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा, खाता रहे मेरा दिल। उर्वीज किचन आता हिंदीमध्ये देखील सुरू झालेलं आहे, उर्वीज किचन हिंदी या नावाने, तेव्हा जरूर भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लिंक शेअर करा। थँक्यू। ही चटणी फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस अगदी छान राहते। तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर कैरीचं प्रमाण तुम्ही थोडं आणखी वाढवू शकता। झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा।